Hello friends, welcome to Pawar Sir's English speaking class. Today we are going to see some sentences for practice. आज आपण सायकल या विषयाशी संबंधित काही वाक्य बघणार आहोत. तुम्हाला देखील हे वाक्यांचा सराव करायचा आहे. बघूया. पहिला आहे पंप अप द फ्रंट टायर और पुट सम एअर इन द फ्रंट टायर. पुढच्या चाकात हवा भर. दुसरं वाक्य आहे ही लेट एअर आउट ऑफ माय बायसिकल टायर. किंवा तुम्ही याला असंही म्हणू शकता ही डिफ्लेटेड माय बायसिकल टायर्स. त्याने माझ्या सायकलच्या चाकांची हवा काढली. पुढचं वाक्य आहे चेक द टायर प्रेशर. चाकांची हवा बघून घे. द फ्रंट टायर इज फ्लॅट. पुढच्या चाकात अजिबात हवा नाही आहे. द फ्रंट टायर इज फ्लॅट. गेट ऑन द बायसिकल. सायकलवर बस. गेट ऑफ द बायसिकल. सायकलीवरून खाली उतर. पुढचं वाक्य बघूया. नंबर 7. डोंट फॉल ऑफ द बायसिकल. सायकलीवरून पडू नकोस. द चेन हॅज कम लूज. चेन सैल झालेली आहे. नंबर 9. द चेन हॅज स्लिप्ड ऑफ. चेन उतरलेली आहे. पुट द चेन बॅक ऑन. चेन लावून दे. पुढचं वाक्य बघूया. पुश द पेडल्स. पेडल्स मार. ही कांट रीच द पेडल्स. त्याचे पेडल्सपर्यंत पाय पोचू शकत नाही. पुढचं वाक्य बघूया. नंबर 13. डोंट पोझिशन द सीट टू हाय. सीट जास्त उंच लावू नको. डोंट पोझिशन द सीट टू लो. सीट जास्त खाली लावू नको. नंबर 15. स्लो द पेस ऑफ युअर पेडलिंग. हळू पेडल्स मार. क्विकन द पेस ऑफ युअर पेडलिंग. जलद पेडल्स मार. नंबर 17. यू डिडंट स्क्वीज द ब्रेक्स. तू ब्रेक लावला नाही. कीप स्क्वीजिंग द ब्रेक्स जेंटली. थोडे थोडे ब्रेक लावत जा. पुढचं वाक्य बघूया. नंबर 19. ऑइल द चेन. चेनवर तेल सोड. माय बायसिकल राईड्स स्मूथली. इथे आपण गोज स्मूथली असं पण म्हणू शकतो. माझी सायकल तरळ चालते. नंबर 21. डोंट पार्क द बायसिकल अगेन्स्ट द वॉल. सायकल भिंतीला खेटून उभी करू नको. फिक्स द बायसिकल पंक्चर. सायकलीचे पंक्चर काढ. नंबर 23. वाईप द बायसिकल क्लीन. सायकलला पुसून टाक. म्हणजे धूळ स्वच्छ कर. इज युअर बायसिकल हार्ड टू पेडल. तुझी सायकल जड चालते का. नंबर 25. वेअर डिड यू गेट दिस बायसिकल. तू ही सायकल कुठून घेतली. यात आपण फ्रॉम पण लावू शकतो पुढे. द हँडल बार ऑफ माय बायसिकल इज क्रूक्ड. माझ्या सायकलीचे हँडल तिरपे आहे. नंबर 27. माय बायसिकल इज ऑल मडी. माझी सायकल चिखलाने माखलेली आहे. पावसाळ्यात आपण म्हणतो. गेट अ न्यू सीट फिटेड ऑन युअर बायसिकल. तुझ्या सायकलीला नवीन सीट बसवून घे. नेक्स्ट सेंटेन्स 29. यू नीड टू चेंज द टायर ऑन युअर बायसिकल. तुझ्या सायकलीचा चाक बदलण्याची गरज आहे. नंबर 30. हू नॉक्ड माय बायसिकल डाऊन. माझी सायकल कोणी पाडली. नंबर 31. हू मेड माय बायसिकल डर्टी.
माझी सायकल कोणी घाण केली. नेक्स्ट सेंटेन्स नंबर 32. पुट हिज बायसिकल इन द शेड. त्याची सायकल सावलीत लाव. नंबर 33. एअर इज स्लोली लिकिंग फ्रॉम माय बायसिकल्स टायर. माझ्या सायकलीच्या चाकातून हवा हळूहळू निघत आहे. 34. द सन कॅन डॅमेज द बायसिकल. उन्हामुळे सायकलीची हानी होते किंवा होऊ शकते. नंबर 35. द सन फेड्स द कलर ऑफ द बायसिकल. उन्हामुळे सायकलीचा रंग उडून जातो, पुन्हा पुन्हा उन्हात लावल्यामुळे. नंबर 36. लॉक द बायसिकल. सायकलीला कुलूप लाव. नंबर 37. अनलॉक द बायसिकल. सायकलीचे कुलूप उघड. नेक्स्ट सेंटेन्स बघूया. नंबर 38. हर बायसिकल वॉज स्टोलन. तिची सायकल चोरीला गेली. ही लेफ्ट द बायसिकल लॉक ओपन. त्याने सायकलीचे कुलूप उघडे सोडले. नंबर 40. हर बायसिकल इज ओल्ड. तिची सायकल जुनी झालेली आहे, जुनी आहे असे म्हणू शकतो. नंबर 41. वी वॉन्ट टू सेल अन ओल्ड बायसिकल. आम्हाला जुनी सायकल विकायची आहे. पुढचं वाक्य बघूया. नंबर 42. सायकलिंग इज व्हेरी गुड फॉर युअर हेल्थ. आपण म्हणतो ना व्यायाम म्हणून. सायकल चालवणे आरोग्यासाठी उत्तम आहे. नंबर 43. गो बाय बायसिकल. सायकलीने जा. नंबर 44. द फ्रंट गिअर ऑफ द बायसिकल इज वॉर्न आउट. सायकलीची पुढची रिंग आउट झालेली आहे. गिअर ऑफ द बायसिकल म्हणजे रिंग. 2 स्पोक्स ऑफ द रिअर व्हील आर ब्रोकन. याचा मराठी अर्थ होईल मागच्या रिंगच्या 2 तिऱ्या तुटल्या. स्पोक्स म्हणजे तिऱ्या. 46. सिन्स द बायसिकल इजंट युज्ड रेग्युलरली इट्स गोईंग बॅड. या वाक्याचा अर्थ होईल सतत वापर नसल्यामुळे सायकल खराब होत आहे. इट्स गोईंग बॅड म्हणजे खराब होत आहे. नंबर 47. ही कीप्स फॉलिंग व्हाईल रायडिंग अ बायसिकल. तो सायकल चालवताना पुन्हा पुन्हा पडतो. तो अजून शिकतोय समजा. 48. ही इज लर्निंग टू राईड बायसिकल. बघा पुढचं वाक्य. तो सायकल चालवणे शिकत आहे. 49. द बायसिकल पुल्स टू वन साइड व्हाईल रायडिंग. सायकल चालवताना एकाकडे ओढत आहे. आपण तक्रार करतोय, सांगतोय तसं. डोंट लिव्ह द बायसिकल इन द रेन. सायकल पावसात ठेवू नको, पाण्यामुळे ती खराब होईल, जंग लागेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्ही देखील रोज सराव करायला अजिबात विसरू नका. You have to practice every day for your fluency. Thank you.